नमस्कार. प्रुडंट मीडियाच्या गझल या कार्यक्रमात आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्या सोबत आहेत, गेल्या आठवड्यात आपण त्यांना निरोप दिला नव्हता, ते अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष प्राध्यापक श्याम मानव सर. सर, याही कार्यक्रमात एपिसोडमध्ये तुमचं स्वागत आहे. सर, आपण गेल्या आठवड्यात शेवटी असा एक मुद्दा उपस्थित झाला होता की जर काही जण अशी माणसं म्हणत असतील की नाही, मी माझ्या जीवनातले प्रश्न हे केवळ तर्काने आणि माझ्या विचार बुद्धीने मी सोडवण्याचा प्रयत्न करेन, तर ते काहीसं समाजामध्ये आपलं उद्धटपणाचं समजलं जातं किंवा गबाळे अडाणीपणाचं समजलं जातं. तर आपल्या जीवनातील प्रश्न केवळ तर्कबुद्धीनं आणि आपल्याच बुद्धीनं आपण सोडवू शकतो का? नाही, आपल्याच बुद्धीनं याचा अर्थ तुम्ही जर व्यक्तिगत म्हणत असाल तर ते अशक्य आहे. म्हणजे व्यक्तिगत केवळ माझ्या बुद्धीनं मी सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधेन आणि सोडवेन हे पॉसिबल नाही. पण जेव्हा आपण शब्द वापरतो म्हणजे मानवजात, ओके. आता मुळामध्ये हा मुद्दा लोकांच्या डोक्यामध्ये का येतो, त्याचं कारण असं आहे की धर्माने जो काही रोल आपल्या जीवनामध्ये प्ले केलेला आहे, महत्त्वाचा एक रोल बजावलेला आहे, त्यामुळे अनेकांना असं वाटतं. पण दुसऱ्या बाजूने आपण हे समजून घेऊया की माणसाचं आयुष्य 10 लाख वर्षाचं आहे आणि धर्माचं आयुष्य 2,500 वर्षांचं आहे. त्यामुळे आपण उरलेली संपूर्णच्या संपूर्ण 9,97,500 वर्ष जी काही असतील ती धर्माशिवायच आपण जगत होतो. पण जेव्हापासून धर्म उदयास आले आणि ते पक्के झालेत, तेव्हापासून धर्माने एक विशिष्ट रोल बजावला आणि ज्ञानाच्या क्षेत्रामध्ये सुद्धा तो अत्यंत महत्त्वाचा रोल बजावलेला आहे. थोडक्यामध्ये सगळीच्या सगळी ज्ञानाची विद्यापीठं होती ती धर्माच्या माध्यमातून चालत असत. मग ती भारतातली असतील, बौद्ध विद्यापीठं असतील, ख्रिश्चन विद्यापीठं असतील, ती प्रामुख्याने ज्ञानाची केंद्र पण ठरलेली आहे. म्हणजे धर्म हा ज्ञानाच्या केंद्राचा भागच ठरलेला आहे आणि त्यामुळे जगातलं सगळं ज्ञान हे धार्मिक ज्ञान आपल्याला वाटतं. आणि पुढे काय झालं की जसजसं विज्ञान 16व्या शतकापासून विकसित व्हायला लागले आणि थोडं धर्म आणि विज्ञानाचा झगडा झाल्यामुळं, म्हणजे सूर्य आणि पृथ्वीचं नातं सांगण्याच्या प्रक्रियेतनं हा झगडा सुरू झाला. ब्रुनोला त्यामुळे जाळण्यात आलं, कोपर्निकसला छळ करण्यात आला, गॅलिलिओचा प्रचंड छळ झाला, कोपर्निकसचा तर जीवच गेला त्यामध्ये, गॅलिलिओचा सुद्धा जवळपास तसंच घडलेला आहे. तर या सगळ्या प्रक्रियेतनं मग विज्ञानाची प्रक्रिया किंवा ज्ञानाची प्रक्रिया आणि धार्मिक प्रक्रिया आणि धर्मशास्त्र आणि धर्माची विद्यापीठं यामध्ये थोडा भेद होत गेला आणि त्यातून या दोन गोष्टी वेगळ्या झाल्या. म्हणजे सोशॉलॉजीचं ज्ञानही तुम्हाला प्रत्येक धर्माच्या मांडणीमध्ये दिसेल, समाजशास्त्राचं ज्ञान दिसेल, राज्यशास्त्राचं ज्ञान दिसेल, कायद्याचं ज्ञान दिसेल, सगळं जगातलं ज्ञान धर्मामध्ये एकवटलेलं होतं. ते आपण वेगवेगळ्या विषयांच्या माध्यमातून वेगवेगळं काढलं. सोशॉलॉजी स्वतंत्र विषय झाला, राज्यशास्त्र स्वतंत्र विषय झाला. म्हणजे धर्मशास्त्राच्या आधारावरच पूर्वी सगळे कायदे कानून वापरले जात असत, इथे कायदा हा वेगळा विषय झाला, घटनादेशाची वेगळी झाली. या पद्धतीनं हळूहळू आपण धर्मशास्त्रासोबत असणारी जी ज्ञानाची क्षेत्र होती ती वेगवेगळी काढली, त्यामध्ये सायंटिफिक पद्धतीनं संशोधनं करत गेलो, त्यामध्ये आपला विकास करत गेलो. आज आपलं संपूर्ण जीवन हे धर्माने करकचून बांधलेलं नाही, जे कदाचित 500-700 वर्षापूर्वी होतं. आज आपण त्यापासून स्वतंत्र आहोत. धर्म हा आपला व्यक्तिगत विषय झालेला आहे. त्यामुळे माणसाला धर्माच्या पलीकडे जाऊन विचार करता येतो आणि धर्माशिवाय सुद्धा उत्तमपणे जगता येतं, ही वस्तुस्थिती आहे. ती आजच्या काळामध्ये सिद्ध होते आहे. आणि धर्मामुळे माणसं प्रामाणिकपणे वागतात आणि चांगलं वागतात किंवा देव मानल्यामुळे माणसं चांगली वागतात आणि प्रामाणिकपणे वागतात हे तर मुळीच खरं नाही. एकेकाळी माझी त्या पद्धतीची श्रद्धा होती. इमर्जन्सीमध्ये मी 10-10.5 महिने जेलमध्ये होतो आणि आम्ही 3 विद्यार्थी फक्त, कारण जयप्रकाश नारायणांच्या आंदोलनाचा मी त्यावेळेस महाराष्ट्राचा प्रमुख होतो, आम्ही फक्त 3 विद्यार्थी त्या जेलमध्ये आणि बाकीचे जवळपास 1200 कैदी होते, ते अट्टल गुन्हेगार होते. आणि आमच्या अख्ख्या जेलमध्ये त्यावेळेस तर मी देव मानणारा माणूस असून रोज काही पूजा करत नसे. माझ्यासोबतचे 2 सहकारी होते, त्यातला एक बिलकुलच देव मानणारा नव्हता आणि दुसरा केलं तर केलं नाही तर केलं असं मानणारा होता. तर आम्ही तिघही फक्त पूजा करत नसू नियमितपणे. बाकी सगळेच्या सगळे गुन्हेगार रोज नियमितपणे देवासंबंधीचे आपले उपचार पार पाडत असत आणि ते अट्टल गुन्हेगार होते. त्यातला एक जो अत्यंत, ज्याच्या नावावर 7-8 खून होते आणि जो पकडला गेला होता, अतिशय मोठा दरोडेखोर होता. आता शेवटी 10 महिने एकत्र राहिल्यानंतर दोस्ती होतेच सगळ्यांसोबत. माझी त्या सगळ्यांसोबत, आमची सगळ्यांसोबत दोस्ती झाली. तो मला वारंवार सांगायचा की वो क्या है, पुलगाव का जो जागृत मारुति है ना, उसको मैंने उस शनिचर को तेल नहीं चढ़ाया इसलिए मैं पकड़ा गया, नहीं तो आज तक 7 मर्डर किए तुम्ही पकडा नहीं गया था कभी. म्हणजे आपल्या खुनामध्ये देवाला सामील करून घेतलं होतं. खुनामध्ये देवाला सामील करून घेतलं. एवढंच नव्हे तर ही प्रत्येक माणसं दरोडा टाकण्याच्या आधी, खून करण्याच्या आधी, खिसे कापण्याच्या आधी देवाला साकडं घालतात, नवस बोलतात. म्हणजे देव मानणारी माणसं प्रामाणिक असू शकतात कारण ती प्रामाणिक आहेत आणि देव मानतात म्हणून. आणि अत्यंत देव मानणारी माणसं अत्यंत अप्रामाणिक असू शकतात, ही वस्तुस्थिती आपल्या समाजामध्ये आहे.
म्हणजे देव मानण्याचा आणि तुम्ही प्रामाणिकपणे जगण्याचा काहीही संबंध नसतो. उलट उलटा संबंध. उलटा असा संबंध आहे की जे देवाला खूप मानतात, देवदेव करत बसतात किंवा खऱ्या अर्थानं देवाला खूप मोठ्याला देणग्या देतात, ती सगळीच्या सगळी पापी माणसं असतात. त्यात तुम्हाला एकही पुण्यवान आणि चांगला सरळ मार्गी माणूस सापडणार नाही. अनेक प्रामाणिक माणसं देव मानतात ही वस्तुस्थिती आहे, पण जो खूप देवदेव करत बसतो तो मात्र प्रामाणिक असण्याची, उत्तम असण्याची शक्यता कमी आहे. असं उलटं चित्र तुम्हाला दिसेल. मनाचा दुबळाही असू शकतो. नाही, दुबळा नसतो तो, त्याचा गिल्ट कॉम्प्लेक्स असतो, ओके. प्रचंड गिल्ट असतो. आणि आपल्याच एकूण श्रद्धा प्रक्रियेमध्ये म्हणा, धार्मिक संस्कारामध्ये म्हणा, कोणतंही पाप झालं की गंगेमध्ये डुबकी मारा, अमुक करा, गाय दान द्या, अमुक दान दक्षिणा द्या म्हणजे सुटका होते. आणि ज्यांचा तो व्यवसाय आहे दान दक्षिणा मिळवणं, त्यांनी त्या पद्धतीनं संपूर्ण ती यंत्रणा उभारलेली आहे. म्हणून त्या पद्धतीनं माणसं त्या ठिकाणी सगळे योगदान देत असतात, हे आपल्याला दिसेल. सगळे दरोडेखोर आपल्या दरोड्यामधला वाटा देवाला देतच असतात, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे देव मानणं आणि न मानणं याचा प्रामाणिकपणाशी संबंध नाही, माणसाच्या चांगल्या वागण्याशी संबंध आज तरी उरलेला नाही. एकेकाळी तो होता, कारण त्या काळामध्ये त्या पद्धतीच्या पराकोटीच्या श्रद्धा, अंधश्रद्धा वगैरे प्रकार असेल म्हणून असेल, पण आजच्या काळात तरी तो उरलेला नाही. मग देव न मानणारी माणसं उत्तम वागतील का? हो. उलट तुम्हाला असं दिसेल की देव न मानणारी माणसं इतर माणसांपेक्षा अधिक चांगली वागतात, कारण त्यांना गिल्ट कॉम्प्लेक्स धुण्यासाठी दुसरी जागा नाही. एक साधी गोष्ट आहे की माणूस दुसऱ्या माणसाशी चांगला का वागतो, याचं साधं उत्तर आहे की त्याला कोणता रिवॉर्ड नको असतो, काही नसतो. त्याला माहीत असतं इतर लोक माझ्याशी वाईट वागले की मला खूप वाईट वाटतं, त्यामुळे मी इतरांशी चांगलं वागलं पाहिजे. आपण इतरांसोबत जेव्हा वाईट वागतो, इतरांचं नुकसान करतो, तेव्हा आपलं मन आपल्याला खातं. प्रत्येक माणसाचं खातं. त्याला आपण गिल्ट कॉम्प्लेक्स या ठिकाणी म्हणतो. आपला विवेक दुखावला जातो. विवेकपूर्ण वागणं आणखी वेगळं झालं. मी साधी गोष्ट म्हणतो, भावनात्मक दृष्ट्या तुम्ही दुखावले जाता. तुम्हाला वाईट वाटतं, सारखं मनाला टोचणी लागत राहते, मी असं बोलायला नको होतं, असं मी वागायला नको होतं. आणि जी माणसं या टोचणीला महत्त्व देतात ती मी स्वतःला करेक्ट करत जातात, अधिक माणुसकीपूर्ण बनत जातात. जी माणसं धार्मिक आहेत आणि धार्मिक प्रक्रियेमधनं त्यांना हा गिल्ट धुण्याची यंत्रणा उपलब्ध आहे, म्हणजे बाबा एक एवढी दक्षिणा दिली की सगळ्या पापामधनं आपण मुक्त होतो, सगळ्या गिल्टमधनं मुक्त होतो, त्यांना मुक्त होता येत. पण जी माणसं देव मानत नाही किंवा अशा पद्धतीनं पापक्षालन करण्याच्या प्रक्रिया ज्यांच्याकरता उपलब्ध नाही, त्यांना एकतर पागल व्हावं लागेल, कारण सारखं मन टोचत राहील म्हणून, किंवा मग त्यापासून ते स्वतःचं वागणं सुधारतील, अधिक चांगले बनतील. त्यामुळे माणसं देव न मानणारी अधिक चांगलं बनण्याची प्रक्रिया सुरू होऊ शकते. अधिक चांगली माणसं ती बनू शकतात, अधिक चांगल्या पद्धतीनं ती वागू शकतात आणि जगू शकतात. ही वस्तुस्थिती आहे. हेही दुसऱ्या बाजूने आपण समजून घेतलं पाहिजे. याला म्हणतात बुद्धिप्रामाण्यात, याला म्हणतात वैज्ञानिक पद्धतीनं वागणं, वैज्ञानिक दृष्टिकोन जीवनामध्ये स्वीकारणं. आणि जीवनातल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं वैज्ञानिक दृष्टिकोनातून मिळतात, हा माझा आजपर्यंतचा अनुभव आहे. मी किमान 51 विद्यापीठांमध्ये व्याख्यानांकरता गेलेलो आहे. आजपर्यंत मला एकही प्रश्न विचारण्यात आला आणि त्याचं उत्तर आजचं विज्ञान देऊ शकत नाही असा प्रश्न कोणालाही विचारता आलेला नाही. मी जाहीररित्या आव्हानच देत असतो की आजच्या विज्ञानाला सगळ्या प्रश्नांची, तुमच्या माझ्या जीवनात पडणाऱ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळालेली आहेत. तुम्ही प्रश्न विचारा, बरोबर ते उत्तर तुम्हाला मिळेल. प्रश्न एवढाच असतो की आपला तेवढा अभ्यास नसतो, त्या क्षेत्रामध्ये आपण गेलेलो नसतो. आता माझं तेच काम असल्यामुळे मी त्या क्षेत्रामधनं मिळवून ते सगळे शिरून ते प्रश्न मिळवलेले आहेत. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देता येतं. फिलॉसॉफीमध्ये एक सुंदर प्रश्न सुरुवातीला उपस्थित केला जातो, मूर्खपणाच्या प्रश्नाला उत्तर देता येत नाही. मूर्खपणाचा प्रश्न कोणता? उद्या जर बकऱ्याला अंड झालं तर त्याचा आकार काय असेल? आता बकऱ्याला अंड होणं शक्य नाही, कारण एक तर बकरा किंवा बकरी हा काही अंडज प्राणी नाही आहे आणि त्यातल्या त्यात तो मेल असल्यामुळे त्याला बिलकुलच काही होण्याची शक्यता नाही आहे. तर या पद्धतीचा प्रश्न आहे, तो मूर्खपणाचा प्रश्न आहे, जो आपल्या निसर्गामध्ये घडतो, तुमच्या माझ्या जीवनामध्ये घडतो, नॅचरली घडत असतो. त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला वैज्ञानिक प्रक्रियेतनं मिळवता येतात, ही वस्तुस्थिती आहे. याचा अर्थ जगातलं सगळं ज्ञान आपल्याला मिळालं का? मुळीच नाही. माणसाचं जेवढं ज्ञान वाढतं तेवढं अज्ञानाचं क्षेत्र मोठं आहे, त्याला कळत जातं. म्हणजे आपल्याला पूर्वी समुद्रामध्ये गेल्यानंतर 50 फुटाच्या खाली काय होतं फारसं माहीत नव्हतं. आज आपल्याला अर्धा किलोमीटर, पाऊण किलोमीटरपर्यंत आपली वेगवेगळी शस्त्र गेलेली आहेत, वेगवेगळी साधनं गेलेली आहेत, माहीत आहे. आणि आपल्याला माहीत आहे की तिथे वेगळी जीवसृष्टी आहे, वेगळी प्राणीसृष्टी आहे. आणि त्याच्या खालीसुद्धा समुद्र 10 किलोमीटरपर्यंत खोल असू शकतो. आणि या 10 किलोमीटर खोल समुद्रामध्ये काय काय असेल हे आपल्याला माहीत नाही आहे. थोडक्यामध्ये आज आपल्याला पृथ्वीवरच्या इंचाची माहिती आहे, पण पृथ्वीच्या पलीकडे काही ग्रह माहिती आहेत आपल्याला, काही थोडे तारे माहिती आहे, पण त्याच्या पलीकडे आणखी मोठं विश्व आहे याची आपल्याला माहिती आहे आणि त्याबद्दल आपलं अज्ञान आहे याची आपल्याला माहिती आहे. म्हणजे थोडक्यामध्ये आपलं ज्ञान जेवढं वाढत जाईल तेवढं अज्ञानाचं क्षेत्र आपलं मोठं आहे आपल्याला कळत जाईल.
पण याचा अर्थ जी गोष्ट आज आपल्याला माहीत असायला हवी आहे, पूर्वी कोणाला तरी माहीत होते आणि ती आजच्या विज्ञानाला माहीत नाही, असं मात्र कोणतंही क्षेत्र उरलेलं नाही. ओके सर, तुमच्या बोलण्यातनं एक मुद्दा महत्त्वाचा निघाला, तो मला सांगावासा वाटतो की नैतिकता आणि धार्मिकता याचा मुळीच संबंध नाही. एकेकाळी तो होता. एकेकाळी होता. पण आपण जो लावला तो म्हणजे एखादा माणूस धार्मिक आहे म्हणजे तो नैतिक आहे असं जे शब्द आपण वापरतो आज तर उलट दिसतंय. उलट दिसतंय. ओके. कारण मी नेहमी म्हणत असतो की ज्या ज्या माणसाचं आपल्या धर्मावर प्रेम आहे त्या माणसाला विनंती करत असतो मी की बाबा रे, आपल्या सगळ्या भारतातल्या धार्मिक स्थळांमध्ये जाऊन 10-10 दिवस राहा. मी राहिलेलो आहे, मी बारकाईनं सगळं पाहतो, कारण या समाजावर माझं प्रेम आहे, त्याकरताच मी हे काम करतोय. हा समाज माझा आहे, हा हिंदू धर्म असेल, कोणता धर्म असेल तो माझा आहे. तिथे राहावं आणि पाहावं. सगळ्यात बदमाश माणसं तुम्हाला त्या ठिकाणी दिसतील. ओके. आणि त्यापैकी कोणीही देव मानत असेल तर देवाच्या नावावर एवढी फसवणूक करणार नाही, एवढी लुबाडणूक करणार नाही. ओके. जेवढी धार्मिक स्थळं मोठी तेवढ्या बदमाशा अधिक, हे तुम्हाला स्पष्ट दिसतं, उघड्या डोळ्यांनी पाहतायत. त्यासाठी काही 10-1 दिवस थांबला तर त्यातले सगळे बारकावे कळायला लागतात. ओके. मग हे कोण करू शकतं? जर त्यांच्या मनामध्ये कुठेतरी देवाची भीती असते तर त्यांनी हे केलं असतं का? लोकांना फसवलं असतं का? लोकांना धमक्या दिल्या असत्या का? ही पूजा नाही केली तुमचं असं नुकसान होईल, अशा पद्धतीनं धमक्या दिल्या असत्या का? ओके. या पद्धतीनं अमानुषपणे वागले असते का? बरोबर. म्हणजे तुम्हाला उलटं चित्र पाहायला मिळतं. बरोबर. म्हणजे तुम्ही कोणत्याही मोठ्या धार्मिक स्थळी जा, मी कोणत्याही धार्मिक माणसापेक्षा जास्त धार्मिक स्थळी जातो. ओके. 10-10 दिवस मुक्काम करतो, कारण मला माझा समाज समजून घ्यायचा असतो, माझा धर्म समजून घ्यायचा असतो. त्यामुळे मुळामध्ये तुम्ही नैतिक आणि अनैतिक वागता ते तुमच्यावर झालेल्या संस्कारांमुळं. तुम्ही किती चांगले माणूस आहात यावर ते डिपेंड असतं. आणि मॉरॅलिटी, नैतिकता म्हणजे नेमकं काय आहे? खरं म्हणजे मी त्याला छोटंसं उदाहरण देत असतो नेहमी. छोटंसंच उदाहरण आहे की मी वगैरे रस्त्यात उभं राहिलो रस्त्यावर आणि तिथे गोफण फिरवायला लागलो आणि कोणी जाताना काय करता मानव, जरा आम्हाला दगड लागेल नाही, माझा अधिकार आहे, मी गोफण फिरवतो. ते म्हणले साहेब, हा रस्ता आहे, रस्त्यावर दगड न खाता चालण्याचा आम्हाला अधिकार आहे, तुम्हाला गोफणच फिरवायचे तर मैदानात जाऊन फिरवा ना. आणि मग मी एका मोकळ्या मैदानात जाऊन गोफण फिरवायला लागलो आणि कोणी शॉर्टकट म्हणून तिथे जायला लागला तर मला सांगावं लागेल, बाबा मी गोफण फिरवायचं आहे, कोणालाही मार न पडता मला प्रॅक्टिस करण्याचा अधिकार आहे, कृपया तू रस्त्याने जा, इथून जाऊ नको. म्हणजे पहिल्याचा अधिकार जर अंमलात यायचा असेल तर त्या ठिकाणी गोफण न फिरवण्याचं कर्तव्य मी पार पाडलं पाहिजे. आणि माझा गोफण फिरवण्याचा अधिकार जर अंमलात यायचा असेल तर तिथून मधून न जाण्याचं कर्तव्य दुसऱ्यांनी पार पाडलं पाहिजे. नेहमी एकाचा अधिकार हा तेव्हाच पार पडतो जेव्हा दुसरा कर्तव्य पाळतो. अधिकार आणि कर्तव्याची सांगड ज्या ठिकाणी घातली जाते त्याला मॉरॅलिटी म्हणतात. आता या मॉरॅलिटीचं रूपांतर कधी कायद्यामध्ये होतं, कधी अनेकदा कायद्यामध्ये रूपांतर होत नाही आणि तरीही आपण मॉरली वागत असतो. त्यामुळे मॉरॅलिटी हा स्वतंत्र मुद्दा आहे. पूर्वी दीर्घकाळापासून तो धार्मिक शिक्षणातनं येत होता, म्हणून आपण धर्म आणि मॉरॅलिटी असं एकत्र जोडलं. पण तुम्हाला आजच्या काळामध्ये ऑलरेडी आपण धर्मापासून इतके स्वतंत्र होत गेलो आहे की धर्म आणि मॉरॅलिटी एकत्र उरलेलं नाही हे आपल्याला दिसतंय.